नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण रगडा पॅटीस कसं बनवायचं ते बघतोय। मस्त अशी पॉप्युलर स्ट्रीट फूड आहे हे, मला प्रचंड आवडतं। तर साहित्य काय काय घेतलं ते बघूया। तर सगळ्यात आधी रगडा बनवण्यासाठी काय आहे ते बघूया। 1 कप इथे मी सुका वाटाणा घेतलाय, बाजारामध्ये मिळतो, पांढरा वाटाणा असंही म्हणतात। हा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलाय। 1 कप कांदा बारीक चिरून, टोमॅटो 1 बारीक चिरून, आलं लसूण पेस्ट आहे, लाल तिखट, गरम मसाला 1 चमचा आणि पाव चमचा हळद। आता पॅटीस बनवण्यासाठी इथे उकडलेला बटाटा घेतलाय, 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढून मॅश करून घेतले। त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला हळद लागेल पाव चमचा, धनेपूड आहे 1 चमचा, अर्धा चमचा चाट मसाला आहे, त्यानंतर गरम मसाला आहे 1 चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पूड रोस्टेड क्युमिन पावडर आहे 1 चमचा, आलं लसूण पेस्ट लागेल 1 चमचा आणि इथे पोहे आहेत माझ्याकडे वाटीत। तर हे पोहे काय केलेत, साधारण पाव कप पोहे आहेत, पाव वाटी पोहे। पोहे मी फक्त स्वच्छ धुवून घेतले, भिजत घातलेले नाहीयेत, फक्त धुवून घ्यायचे, त्यातलं पाणी उपसायचं आणि ठेवून द्यायचं। यामुळे पॅटीजला बाइंडिंग खूप छान येतं आणि मस्त खुसखुशीत होतात। पोहे नसतील वापरायचे, ब्रेड क्रम्स किंवा ब्रेडचा चुरा करून घातला तरी चालेल। सगळ्यात आधी काय करायचे, आधी हा जो भिजवलेला मटर आहे हा कुकरमध्ये घ्यायचा काढून, यामध्ये पाणी घालायचं, वाटाणा बुडेल एवढा, हळद घालूया आणि मीठ चवीपुरतं मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या। रगडा बनवण्यासाठी आपला वाटाणा शिजून होतोय तोवर आपण पॅटीसची तयारी करूया। तर उकडलेला बटाटा आहे, सालं काढून मॅश करून घेतला, यामध्ये सगळ्यात आधी आपण हे पोहे घालूया। पोहे असे हाताने चुरून घालायचे, पोह्याने बाइंडिंग छान येतं आणि ही पॅटीस मस्त अशी खुसखुशीत होतात। आणि जसं आधी सांगितलं, पोहे नसतील, ब्रेड क्रम किंवा ब्रेड चुरून घातलं तरी काहीच हरकत नाही। आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पूड, रोस्टेड क्युमिन पावडर, हळद, धनेपूड आणि चटपटीत चव येण्यासाठी चाट मसाला। आता हे सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं, हाताने गोळा मळून घेतला तर उत्तम। आणि मीठ घालायचं, मीठ सांगायचं विसरले मी, आता आपण मीठ घालतो आणि मस्तपैकी असं हे मळून घ्यायचं। हे मस्तपैकी असा गोळा मळून झाला की यातून थोडंसं हा पोर्शन घ्यायचा आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये याचा पॅटीस करून घ्यायचा। शक्यतो हे जे पॅटीसचा गोळा असतो हा थोडासा असा टाईट करून मळून घ्यायचा, म्हणजे तो सुटत नाही, बाइंडिंग चांगलं येतं त्याने। मस्तपैकी असं पॅटीसचा शेप देऊन बाजूला ठेवायचं। बऱ्याचदा तक्रार असते की बाइंडिंग येत नाही, तर बाइंडिंग येण्यासाठी ही एक सोपी प्रोसेस आहे। शक्यतो थोडंसं असं प्रेस करून गोळा करून घ्यायचं आणि जेव्हा कुठलंही कटलेट किंवा पॅटीससाठी तुम्ही बटाटा उकडता तेव्हा तो ओव्हर कुक नाही झाला पाहिजे। ओव्हर कुक झाला, खूप शिजला तर मग त्याला पाणी सुटतं। तर शक्यतो म्हणजे नेहमी बटाट्याची भाजी करायला तुम्ही जर 4 शिट्ट्या लावत असाल तर पॅटीससाठी बनवताना, कटलेट बर्गरसाठी 2 शिट्ट्यांमध्ये गॅस बंद करायचा। मस्तपैकी असा पॅटीसचा शेप येतो। तर इथे रगडा पॅटीससाठी काही पॅटीस मी करून ठेवलेत, आता आपण हे फ्राय करायचे, शॅलो फ्राय। डीप फ्राय केले तरी चालेल, पण मी शॅलो फ्राय करते। थोडंसं तेलाचा वापर जास्त करावा लागतो।
म्हणजे ते छान असे एकसारखे फ्राय होऊन निघतात. तर हे पॅटीस ठेवूयात आणि एका बाजूने खरपूस असा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचं. मग बाजू पलटी करायची आणि मग दुसऱ्या बाजूने फ्राय करायचं. तर एका साईडने जवळजवळ होत आलेत हे पॅटीस. आता याच्या वरच्या साईडने पण आपण थोडं तेल सोडूयात आणि हे आता पलटी करूयात. आहा, परफेक्ट. मस्त. आणि या बाजूने पण मस्त असा क्रिस्प येईपर्यंत फ्राय करूयात. चला, इथे दुसऱ्या बाजूने ही पॅटीस मस्तपैकी फ्राय करून झालेत. एक पलटी करून दाखवते, बघू शकता. आता गॅस बंद करूयात आणि रगडा बनवायला घेऊयात. तर रगडा बनवण्यासाठी 3 चमचे तेल मी गरम करून घेतलंय. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. साधी सोपी रेसिपी आहे, फार वेळ नाही लागत. कांदा आता एक 5 ते 6 मिनिट परतायचं, मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत. मस्त. आता इथे कांद्याला मस्तपैकी हलकासा सोनेरी रंग आलाय. जवळजवळ एक 5 ते 6 मिनिट मी परतून घेतलाय कांदा. यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आणि लाल तिखट. आणि आणखी एक 4 ते 5 मिनिट परतून घ्यायचं. टोमॅटो मस्त एकजीव झालं पाहिजे कांद्याबरोबर. 5-6 मिनिट टोमॅटो इथे मस्तपैकी शिजवून घेतलाय. तुम्ही बघू शकाल मस्त असं मॅश झालाय, एकजीव झालाय. आता हा जो वाटाणा आहे कुकरमध्ये मध्यम आचेवर 4 शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकाल मस्त असा शिजलाय, व्यवस्थित असा मऊसूत झालाय. मटार घालायचं. वाटाणा, मटार नाही. मीठ घालायचं थोडंसं. वाटाणा शिजताना आपण मीठ घातलंय, त्या अंदाजाने मीठ घालायचं. मिसळून घेऊयात. तर यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आणि एक 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊयात. आणखी एक 7 ते 8 मिनिट हा रगडा मस्तपैकी शिजवून घेतला. तुम्ही बघू शकाल रंग सुरेख आलाय, टेक्स्चर हे जबरदस्त आलंय. आता हा दिसत जरी थोडासा पातळसर असला तरी जसजसा वेळ जातो तसतसा हा घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त घातलं. तुम्ही लगेच खाणार असाल पाण्याचं प्रमाण कमी केलं काहीच हरकत नाही. रगडा तयार आहे, पॅटीस तयार आहे. आता हे रगडा पॅटीस सर्व कसं करायचं ते बघूयात. ॲक्च्युली जेव्हा स्ट्रीटवर किंवा ठेल्यावर हे रगडा पॅटीस सर्व करतात तेव्हा रगडा तव्यातच बनवतात, गरमागरम रगडा बनवतात आणि हे जे पॅटीस असतं ते थोडंसं फोडून असेंबल करतात. पण आता मी घरी बनवते, ते दिसायला सुंदर दिसलं पाहिजे म्हणून मी हे पॅटीस फोडून किंवा मॅश करून नाही घालते, अख्खा पॅटीस ठेवते. पण ऑफकोर्स तुम्हाला आवडत असेल तर मॅश करून घेऊ शकता. तर मी काय करणार आहे, हे पॅटीस ठेवायच्या आधी खाली थोडासा रगडा घालून घेते. मस्त. आता पॅटीस ठेवूयात यावर. थोडासा आणखी रगडा. मी खूप घालत नाही आहे कारण मला फोटो काढायचे आहेत. पण तुम्ही भरपूर रगडा घालू शकता. रगडा घालून झाला की बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव,
बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि घट्ट अशी चिंचेची चटणी. आता ही चिंचेची चटणी कशी करायची, याआधी आपण ओली भेळ कशी बनवायची ते बघितलंय, किंवा मग पाणीपुरी कशी करायची तेही पाहिलंय. त्या दोन्ही रेसिपीत ही चटणीची रेसिपी तुम्हाला मिळेल. ऑसम. भन्नाट दिसतंय, तर मी पटकन फोटो काढते आणि मग चव बघूयात. जबरदस्त दिसतं रगडा पॅटीस. फोटो काढून झालेले आहेत. आता आपण हे टेस्ट करायचं आहे. मस्त, खूप मस्त चटपटीत झालाय. पॅटीसला क्रिस्प जबरदस्त आहे. रगड्याची चव परफेक्ट आहे. चिंचेची चटणी ऑसम लागते यावर. सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं की बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर या रेसिपीची लिंक कॉपी करून तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता. जबरदस्त. तर आज वेळात वेळ काढून ते ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.